मुंबई, मे 2008. मनोरंजन विश्वाच्या चकचकीत आणि धकाधकीच्या दुनियेत एक रहस्यमयी घटना घडली, जी पुढे जाऊन भारतातील सर्वात कुख्यात हत्याकांडांपैकी एक ठरली. ही कथा आहे नीरज ग्रोव्हर या 25 वर्षीय महत्वाकांक्षी टीव्ही कार्यकारी अधिकाऱ्याची, ज्याच्या मिसिंगनं सुरू झालेली ही घटना क्रूर हत्येच्या खोलवर थरांना उलगडून गेली. या प्रकरणात कन्नड अभिनेत्री मारिया सुसेरज आणि तिचा होणारा पती, भारतीय नौदलाचा लेफ्टनंट एमिल जेरोम मॅथ्यू यांचा प्रमुख सहभाग होता. प्रेम, मैत्री आणि मुंबईच्या वेगवान जीवनातून सुरू झालेली ही कथा एका भयावह हत्येत बदलली, ज्यानं समाजाला हादरवून टाकले. या प्रकरणानं माध्यमांचे प्रचंड लक्ष वेधले आणि लव्ह ट्रँगल मर्डर म्हणून ओळखले गेले. यातून प्रेरित होऊन राम गोपाल वर्मा यांनी नॉट अ लव्ह स्टोरी हा चित्रपट बनवला, ज्यात वास्तविक घटनेवर आधारित कथा दाखवली गेली, परंतु व्यक्तींची नावे बदलली गेली. आज आपण नीरज ग्रोव्हर हत्याकांडची संपूर्ण कहाणी जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्याअगोदर आपल्या केस फाइल्स मराठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नीरज ग्रोव्हर हा उत्तर प्रदेशातील कानपूर येथील एका साध्या कुटुंबातून आलेला तरुण होता. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी तो मुंबईत सिनर्जी ॲडलॅब्स मीडिया प्रोडक्शन कंपनीत क्रिएटिव्ह हेड म्हणून काम करत होता. नीरजने क्या 5वीं पास से तेज हैं या शाहरुख खान यांनी होस्ट केलेल्या लोकप्रिय गेम शोमध्ये योगदान दिले होते आणि महाभारत सारख्या आगामी टीव्ही मालिकांच्या ऑडिशन्सचे काम पाहत होता. त्याचा मैत्रीपूर्ण आणि मदतशील स्वभाव त्याला इंडस्ट्रीत लोकप्रिय बनवत होता. नीरज मुंबईत एकटाच राहत होता आणि त्याचे कुटुंब, वडील अमरनाथ आणि आई नीलम कानपूरमध्ये राहत होते. नीरज महत्वाकांक्षी होता आणि मुंबईच्या चकचकीत जगात आपली ओळख निर्माण करण्याच्या प्रयत्नात होता. त्याच्या मित्रांच्या मते तो नेहमीच इतरांना मदत करण्यासाठी पुढे यायचा, परंतु याच स्वभावामुळे तो इतरांच्या जटिल भावनिक विश्वात अडकला, जिथे त्याच्या उदार स्वभावानं आणि सीमांचा अभाव यामुळे त्याला आपला जीव गमवावा लागला. मारिया सुसेरज 27 वर्षीय कन्नड अभिनेत्री बंगळुरू येथील होती. ती मुंबईत आपली अभिनय कारकीर्द घडवण्यासाठी आली होती. तिनं मोहका नागलू सारख्या कन्नड चित्रपटात छोट्या भूमिका केल्या होत्या, परंतु बॉलिवूडमध्ये मोठा ब्रेक मिळवण्यासाठी तिचा संघर्ष सुरू होता. मारियाचा आकर्षक आणि महत्वाकांक्षी स्वभाव तिला इंडस्ट्रीत संपर्क वाढवण्यास मदत करत होता. तिच्या मित्रांच्या मते ती आपल्या व्यक्तिमत्वानं लोकांना प्रभावित करत असे, परंतु तिच्या मॅनिप्युलेटिव्ह प्रवृत्तीमुळे ती इतरांना गोंधळात टाकत असे. मारियाचा होणारा पती 25 वर्षीय एमिल जेरोम मॅथ्यू उर्फ जेरोम हा केरळमधील कोचीन येथे तैनात असलेला भारतीय नौदलाचा लेफ्टनंट होता. त्यांचे लग्न 2 महिन्यानंतर होणार होते. जेरोम एक शिस्तबद्ध आणि कठोर व्यक्ती होता, परंतु त्याच्या मनात मारियाच्या मुंबईतील स्वतंत्र जीवनाबद्दल तीव्र असुरक्षितता आणि मत्सर होता. त्याला मारियावर पूर्ण नियंत्रण हवे होते आणि तो तिच्या प्रत्येक कृतीवर नजर ठेवत असे. या पॉझेसिव्ह जेलसी म्हणजे अतिरेकी मत्सराच्या भावनेने त्याच्या मनात गडद विचारांना जन्म दिला. एप्रिल 2008 मध्ये नीरज आणि मारियाची भेट महाभारत टीव्ही मालिकेच्या ऑडिशन दरम्यान झाली. मारियाला ऑडिशनसाठी बोलावले गेले, परंतु तिच्या कन्नड उच्चारांमुळे आणि अभिनय कौशल्याच्या कमतरतेमुळे ती निवडली गेली नाही. तरीही नीरजला मारियाच व्यक्तिमत्व आवडलं. त्यानं तिला आणखी ऑडिशनसाठी मदत करण्याचे आश्वासन दिले आणि दोघे संपर्कात राहू लागले. मारियानं जेरोमला सांगितले की नीरज फक्त एक मित्र आहे आणि तो तिला इंडस्ट्रीत पाय रोवण्यासाठी मदत करत आहे, परंतु नीरजच्या मित्रांच्या मते त्यांचे नाते मैत्रीपेक्षा अधिक जवळचे होते. मारिया काही काळ नीरजच्या अंधेरीतील फ्लॅटवरही राहिली, ज्यामुळे जेरोमच्या मनात संशय आणि मत्सर वाढला. जेरोम मारियाला वारंवार फोन करून तिच्या दैनंदिन जीवनाबद्दल विचारणा करत असे आणि नीरजच्या नावानं त्याचा राग वाढत गेला. मारियानं जेरोमला सांगितले की नीरज तिच्यावर प्रेम करतो,
परंतु ती त्याला प्रतिसाद देत नाही. यामुळे जेरोमच्या मनात हिंसक विचार निर्माण झाले, ज्याला मानसशास्त्रात पॅथॉलॉजिकल जेलसी म्हणतात, जिथे जोडीदाराच्या निष्ठेवर अविश्वास व्यक्तीला हिंसक बनवतो. 6 मे 2008 रोजी मारिया मालाड येथील धीरज सॉलिटेअर अपार्टमेंटमधील फ्लॅट क्रमांक 201 मध्ये नव्यानं शिफ्ट झाली. नीरज तिला अनपॅकिंग आणि सेटअपमध्ये मदत करण्यासाठी संध्याकाळी 7:30 वाजता तिथे गेला. मात्र त्यानंतर नीरजचा काहीच पत्ता लागला नाही. त्याच्या मित्रांनी त्याला अनेक फोन केले, परंतु त्याचा मोबाईल बंद होता. नीरज नेहमीच आपल्या मित्रांशी आणि कुटुंबाशी संपर्कात राहायचा, त्यामुळे त्याचा अचानक बेपत्ता होणं सगळ्यांनाच असामान्य वाटले. यानंतर त्याच्या मित्रांनी मारियाशी संपर्क साधला. तिनं त्यांना सांगितलं की नीरज रात्री 12 वाजता अंधेरीला पार्टीसाठी गेला आणि त्याचा मोबाईल तिच्याकडे विसरला. 8 मे 2008 रोजी नीरजचे मित्र आणि कुटुंबियांनी, विशेषतः त्याचे वडील अमरनाथ आणि आई नीलम यांनी मालाड पोलीस ठाण्यात नीरज बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. तक्रारीत त्यांनी सांगितले की नीरज शेवटी मारियाच्या फ्लॅटवर गेला होता आणि त्यानंतर त्याचा कोणताही संपर्क झाला नाही. पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. पोलिसांना मारियावर प्रथम संशय आला, कारण नीरजचा शेवटचा ठावठिकाणा तिचा फ्लॅट होता. पोलिसांनी तपासाची जबाबदारी इन्स्पेक्टर नंदकुमार मिठे यांच्याकडे सोपवली, जे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेसाठी ओळखले जात होते. त्यांनी सर्वप्रथम मारियाची चौकशी केली. मारियानं सांगितले की नीरज 7 मे रात्री 12 वाजता अंधेरीला पार्टीसाठी गेला आणि त्याचा मोबाईल तिच्याकडे विसरला. तिनं नीरजचा मोबाईल पोलिसांना दिला, परंतु तिच्या विधानात पोलिसांना काही संशयास्पद वाटले. मारियाचा शांत आणि आत्मविश्वासपूर्ण स्वभाव पोलिसांना खटकला, कारण हरवलेल्या व्यक्तीच्या बाबतीत इतकी शांतता असामान्य होती. तिच्या मॅनिप्युलेटिव्ह स्वभावामुळे ती पोलिसांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करत होती, जे मानसशास्त्रात कॉम्प्लायन्स अंडर प्रेशर आणि डिसोसिएटिव्ह बिहेवियरचे लक्षण आहे. यानंतर पोलिसांनी मारियाच्या फ्लॅटची तपासणी केली. त्यांना फ्लॅटमध्ये काही असामान्य गोष्टी आढळल्या. नवीन चादरी, पडदे आणि भिंतीवर नव्याने रंगवलेले डाग. यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक एक्सपर्टला बोलावलं. फॉरेन्सिक टीमला भिंतीखाली रक्ताचे ट्रेस सापडले, जे रंगवून लपवण्याचा प्रयत्न झाला होता. हे पुरावे संशय वाढवत होते. पोलिसांनी विचारले, जर नीरज फक्त पार्टीसाठी गेला असेल तर फ्लॅटमध्ये एवढे बदल का? मारियानं सांगितले की ती फक्त फ्लॅट सजवत होती, परंतु तिचे उत्तर पोलिसांना समाधानकारक वाटले नाही. पुढे पोलिसांनी नीरजच्या मोबाईल कॉल रेकॉर्ड्स तपासले. त्यातून त्यांना एक महत्त्वाचा पुरावा मिळाला. 7 मे दुपारी 12:30 वाजता नीरजच्या मोबाईलवर एक कॉल आला होता, जो मारियाने चुकून उचलला आणि लगेच बंद केला. हा कॉल दहिसर चेक नाक्यावरून ट्रेस झाला. मारियाने पोलिसांना सांगितले होते की ती दादरला शॉपिंगला गेली होती, परंतु हा कॉल तिचे विधान खोटे ठरवत होता. यामुळे पोलिसांचा संशय दाट झाला की मारिया काहीतरी लपवत आहे. यानंतर पोलिसांनी मारियाच्या डेबिट कार्ड रेकॉर्ड्स तपासले. त्यातून त्यांना कळले की 7 मे सकाळी 11 वाजता मारियाने हायपर सिटी मॉलमधून 2 मोठ्या डफेल बॅग, रूम फ्रेशनर, नवीन चादरी, पडदे आणि एक मोठा चाकू खरेदी केला होता. या वस्तू गुन्हा लपवण्यासाठी उपयोगी पडू शकतात, असा पोलिसांचा अंदाज होता. मॉलच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारिया या वस्तू खरेदी करताना दिसली. त्या फुटेजमध्ये तिचा चेहरा शांत आणि नियंत्रित होता, जे मानसशास्त्रात कॉल्ड ब्लडेड वर्तनाचे लक्षण आहे. यानंतर पोलिसांनी मारियाचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. 7 ते 20 मे दरम्यान जेरोमने मारियाला सुमारे 1000 कॉल्स केले होते, जे असामान्य होते. जेरोम कोचीनमध्ये नौदलात होता, परंतु त्याच्या फ्लाईट रेकॉर्ड्स तपासल्यावर कळले की तो 7 मे पहाटे 4 वाजता कोचीन विमानतळावरून मुंबईला आला होता आणि सकाळी 7:30 वाजता मारियाच्या फ्लॅटवर पोहोचला होता. या माहितीवरून पोलिसांनी जेरोमला ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. मारियाने सांगितले की तिने किरण श्रेयस नावाच्या मित्राकडून गाडी उसनी घेतली होती.
पोलिसांनी किरण श्रेयसची चौकशी केली आणि त्याने गाडी दिल्याची पुष्टी केली. गाडीच्या तपासणीत सीटवर रक्ताचे डाग सापडले, जे की फॉरेन्सिक चाचणीत नीरजच्या रक्ताशी जुळले. यामुळे पोलिसांना खात्री झाली की नीरज सोबत मारियाच्या फ्लॅटमध्येच काहीतरी भयंकर घडले. 21 मे 2008 रोजी पुराव्यांच्या ढिगाऱ्याने मारियाला अटक करण्यास भाग पाडले. तिची कठोर चौकशी सुरू झाली. सुरुवातीला तिने खोट्या कथा सांगितल्या, परंतु पोलिसांनी कॉल रेकॉर्ड्स, फॉरेन्सिक पुरावे आणि मॉलच्या खरेदी बिलांचा दबाव टाकला. अखेरीस मारियाचे मनोधैर्य खचले आणि तिने गुन्ह्याची कबुली दिली. तिने सांगितले की नीरजची हत्या झालीये आणि त्यात जेरोमचा सहभाग आहे. तिने जेरोमचे नाव घेतले आणि सांगितले की तो 7 मे रोजी सकाळी तिच्या फ्लॅटवर आला होता. यानंतर 23 मे रोजी पोलिसांनी कोचीन येथे जेरोमला अटक केली. जेरोमने सुरुवातीला गुन्हा नाकारला, परंतु पोलिसांनी त्याच्यावर पुराव्यांचा दबाव वाढवला. फ्लाईट रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड्स, गाडीतील रक्ताचे डाग आणि मारियाचा कबुली जबाब. जेरोमचे मनोधैर्य खचले आणि त्याने संपूर्ण सत्य कबूल केले. त्याची कथा अशी होती: मी कोचीनमध्ये होतो. 6 मे रात्री 10 वाजता मारियाला फोन केला. तेव्हा मला पार्श्वभूमीत नीरजचा आवाज ऐकू आला. मारियाने सांगितले की तो फक्त मदत करायला आलाय, पण माझ्या मनात तीव्र मत्सर आणि असुरक्षितता वाढली होती. मला वाटायचे की मारिया माझ्याशी एकनिष्ठ राहावी आणि नीरजच्या उपस्थितीमुळे मला राग आला. मारियाने यापूर्वी सांगितले होते की नीरज तिच्यावर प्रेम करतो, पण ती त्याला प्रतिसाद देत नाही. मी तिला सांगितले की नीरजला रात्री थांबू देऊ नकोस, पण तिने ते ऐकलं नाही. मग रागाच्या भरात मी रात्रीच मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. पहाटे 4 वाजता फ्लाईट घेतली आणि 7 मे सकाळी 7:30 वाजता मारियाच्या फ्लॅटवर पोचलो. मारियाने दार उघडले आणि मी थेट बेडरूममध्ये गेलो, जिथे नीरज झोपलेला होता. मी त्याला जागे केले आणि आमच्यात जोरदार वाद झाला. तो मला म्हणाला की त्याचे आणि मारियाचे काहीच नाही, पण माझ्या रागावर नियंत्रण सुटले. माझ्या पॉझेसिव्ह जेलसीनं मला हिंसक बनवले. मानसशास्त्रात याला रिॲक्टिव्ह ॲग्रेशन म्हणतात, जिथे भावनिक उत्तेजनेमुळे हिंसा होते. त्यानंतर मी स्वयंपाकघरातून चाकू घेतला आणि नीरजच्या छातीवर 3 वार केले. तो जागीच मेला. नंतर मी घाबरलो होतो, पण मला मृतदेह लपवायचा होता. मग मी मारियाला सांगितले की आपण हे लपवले पाहिजे, नाहीतर आपले आयुष्य उद्ध्वस्त होईल. मारियानं मला साथ दिली. ती सकाळी 11 वाजता हायपरसिटी मॉलला गेली आणि 2 डफेल बॅग, रूम फ्रेशनर, चादरी, पडदे आणि एक मोठा चाकू खरेदी केला. आम्ही मृतदेहाचे काही तुकडे केले. मीडियानं 300 तुकड्यांचा दावा केला, पण ते खोटे होते. आम्ही फक्त मृतदेह व्यवस्थित लपवण्यासाठी काही तुकडे केले. माझ्या मित्र किरण श्रेयसकडून गाडी उसनी घेतली. भायंदर येथून पेट्रोल खरेदी केले आणि मॅनोरमधील जंगलात मृतदेह जाळला. रात्री 9:30 वाजता आम्ही मुंबईत परतलो. मला वाटले की आम्ही गुन्हा लपवला, पण आता मात्र मला पश्चाताप होतो आहे. जेरोमच्या कबुली जबाबातून कळले की हत्या त्याच्या तीव्र मत्सर आणि असुरक्षिततेमुळे झाली. त्याच्या सायकोपॅथिक प्रवृत्तीमुळे त्यानं रागाच्या भरात हत्या केली आणि नंतर त्याच्या नौदल प्रशिक्षणामुळे मिळालेल्या शिस्तबद्धतेनं त्यानं गुन्हा लपवण्याचं नियोजन केले, जे ऑर्गनाइज क्राईमचं लक्षण आहे. मारियानंही कबूल केले की तिनं जेरोमच्या दबावाखाली मृतदेह लपवण्यात सहभाग घेतला. तिच्या डिसोसिएटिव्ह बिहेवियरमुळे, म्हणजे भावनांपासून अलिप्त राहण्याच्या प्रवृत्तीमुळे, ती शांतपणे गुन्हा लपवण्यात सामील झाली. तिच्या मॅन्युप्युलेटिव्ह स्वभावामुळे ती पोलिसांना 10 दिवस गोंधळात टाकत राहिली. पोलिसांनी जेरोम आणि मारियाच्या कबुली जबाबांवर आधारित खटला तयार केला. जानेवारी 2009 मध्ये खटला सुरू झाला. 1 जुलै 2011 रोजी मुंबई सत्र न्यायालयाचे न्यायाधीश NW चंदीवाल यांनी निकाल दिला. जेरोमला भारतीय दंड संहितेच्या कलम 304 हत्येच्या हेतूशिवाय खून अंतर्गत 10 वर्ष आणि पुरावे नष्ट केल्याबद्दल कलम 201 अंतर्गत 3 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली गेली.
जी एकत्रित भोगावी लागली. मारियाला खुनासाठी निर्दोष ठरवले गेले, कारण तिचा थेट सहभागाचा पुरावा नव्हता. परंतु पुरावे नष्ट केल्याबद्दल तिला 3 वर्षांची शिक्षा मिळाली. तिनं आधीच 3 वर्ष तुरुंगवास भोगला असल्यानं ती 2 जुलै 2011 रोजी मुक्त झाली. दोघांनाही नीरजच्या कुटुंबाला 50,000 रुपये दंड देण्याचा आदेश देण्यात आला. न्यायाधीशांनी सांगितले की हत्या नियोजित नव्हती, तर रागाच्या भरात झाली. नीरजच्या पालकांनी अमरनाथ आणि नीलम ग्रोव्हर यांनी निकालावर तीव्र असंतोष व्यक्त केला. त्यांनी मारियाला मुख्य सूत्रधार मानले आणि निकालाविरुद्ध अपील केले. त्यांचा असा विश्वास होता की मारियानं जेरोमला नीरज विरुद्ध भडकवले आणि ती खुनात सामील होती. ऑक्टोबर 2011 मध्ये राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केली, ज्यात जेरोम आणि मारिया यांना कलम 302 खून अंतर्गत दोषी ठरवण्याची मागणी केली. परंतु 2012 मध्ये उच्च न्यायालयानं सत्र न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आणि शिक्षा वाढवली नाही. जेरोमनं आपली शिक्षा भोगली आणि सुमारे 2019 मध्ये मुक्त झाला. मारियानं अभिनय क्षेत्रात परतण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेच्या रोषामुळे तिला अडचणी आल्या. 2018 मध्ये तिला फसवणुकीच्या प्रकरणात अटक झाली आणि ती आता एक फसवणूक करणारी म्हणून ओळखली जाते. या प्रकरणानं भारतीय समाजाला हादरवून सोडले. मीडियानं 300 तुकड्यांची हत्या अशी अतिशयोक्ती केली, ज्यामुळे जनतेत भय आणि राग वाढला. फॉरेन्सिक अहवालानुसार मृतदेहाचे तुकडे मर्यादित होते, परंतु माध्यमांच्या अतिशयोक्तीनं प्रकरणाला अधिक भयावह बनवले. मारियावर लेडी मॅकबेथ म्हणून टीका झाली आणि जनतेला वाटले की क्रूर कृत्याला हलकी शिक्षा मिळाली. या प्रकरणाने पोलीस तपासातील त्रुटींवर प्रकाश टाकला, जसे की फॉरेन्सिक पुराव्यांची उशिरा पडताळणी आणि जेरोमच्या नौदल प्रशिक्षणाच्या दाव्याची अपूर्ण चौकशी. याशिवाय मीडियाच्या अतिशयोक्तीने जनतेत संभ्रम निर्माण झाला. नीरज ग्रोव्हर हत्याकांड ही प्रेम, मत्सर आणि विश्वासघाताची कथा आहे, जी मानवी मनाच्या गडद पैलूंना उघड करते. जेरोमच्या पॉझिटिव्ह जेलसी आणि मारियाच्या मॅनिप्युलेटिव्ह स्वभावामुळे एका तरुणाचा जीव गेला. ही कथा आपल्याला सावध करते की अनियंत्रित भावना आणि असुरक्षितता किती धोकादायक ठरू शकतात. यातून आपल्याला हा धडा मिळतो की नातेसंबंधांमध्ये संवाद, विश्वास आणि सीमांचे महत्त्व समजून घ्यावे आणि कायदा यंत्रणेने तपासात सतर्कता बाळगावी. माध्यमांनीही जबाबदारीने वृत्तांकन करावे, जेणेकरून सत्याचा विपर्यास होऊ नये. ही कथा आजही समाजाला सावध करते आणि नातेसंबंधांमधील भावनिक स्थिरतेची गरज अधोरेखित करते. या घटनेवर तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच खऱ्या क्राईम डॉक्युमेंटरी पाहण्यासाठी आपल्या केस फाइल्स मराठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका खऱ्या क्राईम केसेसह. तोपर्यंत सावध रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.